छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमच्या नगरसेवकांची बैठक। असदुद्दीन ओवेसींच्या उपस्थितीत नगरसेवकांची बैठकीआधी शहरात मतीन पटेलचे बॅनरही लागलेत। मतीन पटेलकडून ओवेसींच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आले। ही मस्ती आहे ना। तो मतीन त्याला काल पकडलं पोलीस चौकीमध्ये, आता तो लॉकअप मध्ये आहे आणि त्याच्या नावाचे बॅनर शहरभर लागतात। ओएसीचं स्वागत करतोय तो। आता एक आरोपी ज्याला आरोपी केलेला आहे तो ओएसीचं स्वागत करायचं कारण काय? असं कधी होतं का? स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा ओएसीचे बॅनर लावणं ज्याला महत्वाचं वाटतं। म्हणून तुम्हाला सांगतो, हा प्रकार काश्मीर फाईलच्या सारखाच महाराष्ट्रामध्ये घडतोय, हे एवढं मात्र निश्चित।